असं म्हणतात की मैला मैलावरती भाषा बदलते आणि जशी भाषा बदलते ना तसंच वडापाव किंवा बटाटे वडा करायची पद्धत बदलते. तर एकदम टॉप सिक्रेट रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं मी मोठ्या आकाराचे 4 बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मस्त असे मऊसूत होईतोपर्यंत उकडून घेतलेले आहेत. आता हा बटाटा जुना आहे, तर याच्यामध्ये बघा सुरी घातली की नाही की आरपार जाते, म्हणजे मस्त असा आतपर्यंत बटाटा छान शिजलेला आहे आणि हा पूर्ण थंड करून घेतला आहे. तर आता आधी वरचं सारण मस्त असं कुरकुरीत आणि तेल न पिळणारं तयार करूया आणि त्यानंतर बटाटा वडा करूया. तर हे बघा इथं सारणासाठी मी डाळीचं पीठ घेतलं. या डाळीच्या पिठामध्ये 1 चमचा ओवा, तो सुद्धा छान असा तळहातावरती चुरून घालूया. त्याच्यानंतर घालूया अर्धा चमचा हळद, पोहे खायचा 1 चमचा धणे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धने पावडर. आता हे सगळं साहित्य घालून हे पीठ छान एकजीव करून घेऊया. आता या पिठामध्ये आपण चवीनुसार तिखट घालून घेऊया. या सारणामध्ये तिखट थोडंसं बेतानं घालायचं, कारण आपण जेव्हा वडा करणार आहोत ना त्या सारणामध्ये सुद्धा आपल्याला तिखटाचा वापर करायचा आहे. आता वरचं सारण जे आहे ना ते अगदी कुरकुरीत आणि तेल न पिणारं व्हावं यासाठी आपण यामध्ये अर्धी वाटी आपले हे जाडे पोहे म्हणजे कांदे पोह्याचे पोहे असतात ना ते घेतलेले आहेत. तर हे स्वच्छ धुवून बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला 2 ते 3 चमचे आपलं स्वयंपाकाचं तेल जे असतं ना ते चांगलं तापवून घ्यायचं आहे. तर कढई तापत ठेवलेली आहे, तर आपल्याला कढईमध्ये तेल घालून घेऊया. आता हे तेलाचं मोहन जे आहे ते आपण पिठामध्ये घालून घेऊया. चांगलं कडकडीत तापलेलं मोहन आहे. आता हे जे पोहे आहेत ना जे आपण भिजवलेत ते छान असे भिजले की हाताने एकजीव करून घ्यायचे. आत्तापर्यंत तुम्ही बाहेरचे बटाटे वडे खूप वेळा खाल्ले असतील, वडापाव खाल्ला असेल किंवा कोणाच्या घरी खाल्ल्यानंतर तुम्हाला आवडलाही असेल, पण ही टॉपची सिक्रेट रेसिपी तुम्हाला आत्तापर्यंत कोणीही सांगितली नसेल. हॉटेलमधला वडापाव किंवा गाड्यावरचा वडापाव अगदी कुरकुरीत कसा होतो तर त्याचं हे सिक्रेट आहे. तर ते लोक याच्यामध्ये डाळीच्या पिठासोबतच थोडेसे मुठभर पोहे वापरतात. काय मग तुम्हाला कुठल्या तुमच्या जवळचा वडा आवडतो ना हे मला कमेंट करून सांगा. तर आता बघा आपण आता पोहे घालून हे पीठ एकजीव केले. आता याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालूया आणि हे पीठ भिजवून ठेवूया. आता हे तयार झालं आपलं वरचं कव्हर. तर छान असं हलवायचं. आता आपण इथं पोहे वापरलेत आणि मी इथं घरचं बेसन पीठ वापरले. पोह्यामुळं कुरकुरीत होतं, बेसन पिठामुळं थोडंसं हे जे आहे ना तर वडा मऊ होऊ शकतो. तर काय करायचं, वड्यासाठी नेहमी विकतचं बेसन पीठ वापरायचं, कारण विकतच्या बेसन पिठामध्ये 40% वाटाण्याचं पीठ असतं आणि त्याच्यामुळंच तो वडा थोडासा जाडसर आणि कुरकुरीत राहतो. तर हे मी घरचं बेसन वापरले. आता बघूयात हे वडे किती छान होतात. म्हणजे मी नेहमी याच पद्धतीनं करते. तर तुम्हीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कुठल्या पद्धतीनं करता. तर आता हे आपल्याला झाकून ठेवायचे. आता हे जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ना ते पूर्ण थंड झालेत. तर ते बटाटे काढून घेऊया आणि चांगले एकसारखे स्मॅश करून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये गुठळी राहणार नाही. आता एक छोटासा मसाला तयार करून घ्या. त्यासाठी 4 ओल्या हिरव्या मिरच्या वापरल्या तर मी, ज्या लालसर झालेल्या आहेत. त्यानंतर लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. यामध्येच घालूयात कढीपत्त्याची पानं. आता कढीपत्ता यात का घालायचा, तर असा जर तोंडात आला ना तर काढून टाकतात, मग तो काढून टाकू नये म्हणून या मसाल्यामध्ये घालून घेऊया. या मसाल्याला ना आम्ही सातारकर पुष्प मसाला म्हणतो बरं का. म्हणजे कुठल्याही वडापाववाल्याला तुम्ही विचारलं की कुठला मसाला वापरला तर तो म्हणतो पुष्प मसाला. आणि मग रेसिपी कोणी सांगत बसत नाही आणि मग लोक विचार करत बसतात की अरे हा पुष्प मसाला काय आहे, आणि हा सिक्रेट मसाला. तर तुम्हाला कसा वाटला पुष्प मसाला. तर आता याच्यामध्ये चवीनुसार
थोडंसं मीठ घालूया, कारण सारणामध्ये मीठ आहे, त्यामुळे आपण भाजीमध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. आता मगाशी जी तापवलेली कढई होती ना, त्याच कढईमध्ये पुन्हा 2 चमचे तेल घालूया आणि मस्त खमंग अशी फोडणी करूया. आता ही जी फोडणी आहे ना, ती तुम्हाला बाहेर कुठेही मिळणार नाही बरं का. तर आपण घरगुती वडापाव करतोय, म्हणजे वडा करतो, बटाटे वडा, म्हणून तुम्हाला ही चव बघायला मिळेल. तर तापलेल्या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया, थोडीशी हळद घालूया. आता ही फोडणी तयार झाली की त्याच्यामध्ये घालायचा कांदा. आता हा कांदा छान शिजला की नाही, की त्याच्यामध्ये हा तयार केलेला बटाटा म्हणजे हे सारण घालून घेऊयात. मस्त आतलं सारण खमंग आणि चविष्ट तयार होतं. आता हे होत असतानाच अर्ध लिंबू पिळून घेऊयात, म्हणजे मग वड्याची चव आंबट, गोड, तिखट मस्त अशी चटपटीत होते. आता सांगा बरं की ही सिक्रेट रेसिपी तुम्हाला आत्तापर्यंत कोणी सांगितली होती का? म्हणजे आपण नेहमी विचार करतो की बाहेरची लोक काय बरं असं घालत असतील ज्याच्यामुळं त्यांचा वडा एकदम छान आणि मस्त असा होतो. आज कळलं ना तुम्हाला? तर चला, जाता जाता व्हिडिओला एक लाईक करून जावा. तर आता आपलं सगळं साहित्य तयार आहे. आता ही भाजी जी आहे ना, ती आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायची. तर आता बघा, आपलं हे जे वरचं कव्हरचं पीठ होतं ना, ते छान असं तयार झाले. तर एकदा हातानं एकजीव करून घेऊयात. अगदी थोडंसं वाटलं तर पाणी घालायचं आणि मस्त असं तयार करून घ्यायचं. तर बघा, हे पीठ छान असं सरसरीत तयार करून घेतले. आता बघा, कधी कधी असं होतं की आपली फसवणूक होते आणि आपल्याला सगळ्यात शेवटी कळतं की आपण फसलो आहे, आपली काहीही मदत आता कोणी करू शकत नाही. तर असं काही नाही. काय झालं, मी बाजारातून जे बटाटे जुने म्हणून आणले ना, तर ते पाणी पिणारे ओलसर असे बटाटे होते. तर त्याची भाजी तयार केली, थंड केली, तरीही ती छान अशी मिळून येत नाही आहे. म्हणून मग काय केलं, तर एक थेंबभर तेल घेतलं. ते तेल आपण बोटाला लावून घेऊया आणि नंतर त्याचे असे छान गोळे तयार करून घेऊया. आता तुम्हाला हा जर का गोळा चपटा हवा असेल तर चपटा करून घ्या, जर का गोल हवा असेल तर गोल हवा त्या आकारामध्ये करून घ्यायचा. आणि ही भाजी जेवढी थंड होईल ना, तेवढा आपला वडा छान होतो, म्हणजे आतलं सारण एकदम मस्त तयार होतं. तर आता ही शेवटची स्टेप, वडे तेलात सोडायची. तर काय करायचं, तेल चांगलं तापवून घ्यायचं, म्हणजे कढई प्रीहीट करायची. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं, तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि नंतर आपण जो तयार केलेला गोळा आहे तो गोळा पिठामध्ये छान घोळवून घ्यायचा आणि सोडायचा. एक एक करत जेवढे तेलामध्ये मावतील तेवढे गोळे घालून घ्यायचे. आता आपल्याला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि अजिबात वडा हलवायची गडबड करायची नाही. आता बघा, वड्याची कड जी आहे ना, ती लालसर झाली आणि असं चिंगळ्या सुटायला लागल्या की थोडंसं तेल असं वड्यावरती उडवायचं, म्हणजे वडा जरी चिकटलेला असला तरी तो वेगळा होतो आणि नंतर तो पलटी करायचा. मग कशी वाटली तुम्हाला ही वड्याची सिक्रेट रेसिपी? तर आता बघा, मस्त असे हे वडे तळून झालेत, दोन्ही बाजूनी छान असे वडे तयार झालेत, मस्त खरपूस खमंग. आवडतात ना तुम्हाला? अजिबात सोडा न वापरता मस्त कुरकुरीत आणि बघा आतून सॉफ्ट वरून कुरकुरीत असा वडा तयार आहे. हा वडा सांबारसोबत किंवा पावासोबत कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. तर आता हा किती कुरकुरीत आहे हे बघायचं आहे. हे बघा, एकदम कुरकुरीत वरचं आवरण तयार झालं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.